मराठा आरक्षणावर पोकळ बैठका घेऊ नका असं म्हणत संभाजीराजेंनी सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकलाय। आरक्षणासाठी ताबडतोब उपाययोजना करा। केंद्र सरकारने आरक्षण प्रश्नी लक्ष घालावं अशी मागणी संभाजीराजेंनी केली आहे। प्रत्येक पक्ष हा वोट बँक सांभाळतोय अशी टीकाही संभाजीराजेंनी केली। संभाजीराजेंनी सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकलेला आहे। मराठा आरक्षणावर पोकळ बैठका घेऊ नका अशी त्यांची भूमिका आहे, तर केंद्राने यात लक्ष घालावं असं त्यांचं म्हणणं आहे।